नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने वटाणा भात बनवतोय। त्यासाठी आपण इथे रोजच्या वापरातला 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे। इथे आपण वटाणा सोलून घेतलाय, एक बटाटा सोलून त्याच्या उभ्या फोडी करून घेतलेला आहे। इथे आपण गाजर घेतलाय उभ्या चिरून। फोडणीसाठी एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलाय आणि आपण इथे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे 1-2। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता आपण भाज्या धुवून घेऊया आणि आपण तांदूळही स्वच्छ धुवून घेऊया 1-2 पाण्याने। इथे आपण तांदूळ आणि भाज्या धुवून घेतलेल्या आहे। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। पहा, छान गरम झालाय, त्यामध्ये आता आपण एक पळी तेल ओतूया। तेल गरम झालंय, त्यामध्ये आता आपण दालचिनीचे तुकडे आणि कांदा घालूया, परतवून घेऊया। कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे। कांदा पहा लालसर होत आलाय, त्यामध्ये आता आपण जिरं घालूया अर्धा चमचा आणि लगेच आपण ज्या भाज्या घेतल्या वटाणे, बटाटा आणि गाजर ते घालून घेऊया, मिक्स करूया। थोडंसं मीठ घालूया। इथे आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट घेतली 1 चमचा, ती घालूया आणि छान एकजीव करून घेऊया। आता यावरती आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण घालूया, झाकण काढूया। आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया। हळद घेतले चिमूटभर, ती घालूया, 1.5 चमचा मालवणी मसाला, गरम मसाला घालूया अर्धा चमचा। इथे आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालूया, छान मिक्स करूया। मसाले छान लागले पाहिजेत। मसाले पहा छान मिक्स झाले आणि तेल सुटायला सुरुवात झाले। आता आपण जो धुतलेला तांदूळ घेतलाय तो घालून घेऊया, मिक्स करून घेऊया। अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप छान लागते आणि अगदी झटपट तयार होते कुकरमध्ये। या पद्धतीने बनवून पहा। छान मिक्स झालंय, आता लगेच आपण पाणी घालून घेऊया। दीड ग्लास आपण पाणी घालतोय। मीठ घालूया चवीनुसार। आपण मगाशी मीठ घातलंय त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे। एकजीव करूया। छान एकजीव झालेला आहे। आता एक उकळ येईपर्यंत आपण वाट पाहूया। उकळी यायला बघा, छान सुरुवात झाली। एकदा आपण फिरवून घेऊया। आता कुकरचं झाकण लावूया, शिट्टी लावूया आणि स्लो गॅसवरती
याच्या 2 शिट्ट्या काढून कुकर आपण थंड करून घेऊया। इथे आपला कुकर छान थंड झालाय। आता आपण झाकण उघडूया। छान आपला वाटाणे भात तयार झालाय। हे पहा, अगदी मोकळा। या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।